सावंतवाडी नगर परिषदेच्या मतदानाला सुरुवात झाल्यानंतर दुपारपर्यंत मोठा प्रतिसाद मतदारांचा मिळताना दिसतोय। प्रभाग क्रमांक 5 मधनं माजी नगरसेवक आणि आरोग्य सभापती सुधीर आडुरेकर हे उभे आहेत। काय सांगताय, काय विश्वास व्यक्त करताय, कसा प्रतिसाद मिळतो? सुंदर प्रतिसाद आहे। दोन्ही बूथवर सकाळपासून बऱ्यापैकी गर्दी आहे। सिटीजन सुद्धा भरपूर आलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे दोन्ही बूथवर वोटिंग होत आहे। एका बूथवर आता जवळपास 275 आणि एका बूथवर 325 असं वोटिंग झालेलं आहे। आणि आता थोडं ऊन पडल्यामुळे थोडं कमी आहे, ठराविक माणसं येऊन आपलं मतदानाचा हक्क बजावत आहेत। म्हणजे तुम्ही भाजपचे शहराध्यक्ष आहात, शहरात काय परिस्थिती राहील, भाजपची काय विश्वास व्यक्त करता? भाजपची नाही म्हटलं शहरात एक 15-16 सीट येतील असं वातावरण सध्या तरी आहे। तरी बघूया आता निकाल पण पुढे गेले असं आत्ता मला समजलं 21 तारीखला। त्यामुळे उमेदवारात नाराजी आहे की खूप दिवस पुढे रिझल्ट गेल्यामुळे। आता बघूया कसं काय होतं ते। निश्चितच हे होते भाजपचे शहराध्यक्ष सुधीर आडुरेकर यांनी स्वतःसह आपल्या पक्षातल्या सगळ्या नगरसेवकांच्या विजयाचा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतोय।